मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण थंडीच्या दिवसामध्ये उंदियो, त्याच्यानंतर सरसो का साग, मकई की रोटी हे प्रकार खातो. पण सरसो का साग, मकई की रोटी करताना त्याच्यात थोडा बदल केला, थोडं फ्युजन केलं तर एक इंटरेस्टिंग प्रकार तयार होतो. आपण करूयात सरसो का साग, मकई की बिट्टी. मक्याचा आटा म्हणजेच मक्याचं पीठ, त्यामध्ये पाव चमचा मीठ, अगदी थोडासा खाण्याचा सोडा हे एकत्र करून घ्या. आणि नंतर यामध्ये घालू आपण दही आणि आवश्यकतेनुसार पाणी. याचा गोळा बनवायचा आपल्याला, जसा आपण पोळीसाठी भिजवतो. याचा आपण गोळा वळून घेऊ आणि 5 मिनिटं याला ठेवून घेऊ. म्हणजे अजून जर पाणी हवं असेल तर पाणी टाकून देऊ. यात वाटलं तर पुन्हा थोडंसं पाणी मिसळायचं. पण हे झाल्यानंतर एक पांढरं स्वच्छ कापड घ्यायचं, त्याला ओलं करून घ्यायचं आणि त्यावर असा एक लांब गोळा करून याच्यावर ठेवून याला असं एकत्र करून स्टीम करायचं. एक 10 मिनिटं याला स्टीम करू. तोपर्यंत सरसो का साग, त्यानंतर सरसोची भाजी म्हणजे नंतर बाथुवा टाकतात, बाथू ते आपण शिरून घेऊ. सरसो आणि चिरताना खूप बारीक वगैरे नाही, कारण याला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं. सरसो बरोबर बाथू घालतात आणि हा बाथू जो आहे तो कोळा कोळा काढून घ्यायचा. आणि साधारण 1 किलो सरसो जर असेल तर पाव किलो बाथुवा. मीठ आणि छान पाणी उकळल्यानंतर सरसो घालायचा. याचा रंग बदलेल. बघा आता रंग जो आहे अजून हिरवागार होतोय. आता सरसो का साग बनवण्यात 2-3 गोष्टी असतात की नेमका साग खरा कोणता, ओरिजिनल कोणता, त्याच्याबद्दल तुम्हाला एक गंमत सांगतो. आता जसं आपल्याकडे आपण पिठलं बनवतो किंवा फोडणीचं वरण, आमटी बनवतो, तर संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी आमटी पिठल्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर हा असाच पिठल्याचा प्रकार किंवा अशीच आमटी किंवा असंच फोडणीचं वरण असं म्हणू शकत नाही. कारण कोकणातल्या भागात जे लोक असतात त्यांची आमटी बनवण्याची पद्धत वेगळी असते. विदर्भात जे असतात त्यांची आमटी बनवण्याची पद्धत वेगळी असते. त्याचप्रमाणे पंजाबात सुद्धा सरसो का साग जेव्हा बनवतात तर काही लोक घोटून बनवतात. काही लोक असं हिरवागार पालक पनीरसारखा बनवतात. मला हा हिरवागार आवडतो, त्याच्यामुळे मी असा करतो. ते पाणी काढून टाकू आपण आणि थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करू. आता आपला सरसो तयार आहे, तेल तापत आहे आणि आपल्याकडे बिट्टी आहे, ती पण ऑलमोस्ट तयार असेल. आपल्याला काढून ठेवू. त्याला एक 5 मिनिट आपण थंड करू. हे छान स्टीम झालेलं आहे. फोडणीसाठी तेल, बारीक चिरलेला लसूण, हिरवी मिरची, सरसो, चवीनुसार मीठ, सरसोच्या भाजीमध्ये म्हणजेच आपण हे जे साग तयार करत आहे यामध्ये आपण मक्याचं पीठ लावत नाही आहे. काही ठिकाणी मी जिथे पाहिलं तिथे मक्याचं पीठ असं जसं बेसन चण्याचं पीठ असतं ते आपण घोळून जसं पाण्यातून त्याच्यात टाकतो तसं टाकतो. त्याच्यात घालणं नाही, त्याला फक्त तसंच टाकतो. म्हणजे बिट्टी आपल्याला तळायची आहे. या बिट्ट्या अशा आपण कापून घेऊ.
जेवढ्या जाड तुम्हाला करायचे असेल तेवढ्या. आणि तुपात आपण या बिट्ट्या तळून घेऊ. छान अशा गोल्डन ब्राऊन बिट्ट्या तळून घेऊ. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपण बटर घालू. इनोव्हेटिव्ह प्रकार सरसो का साग आणि मकई की बिट्टी नक्की करा. आणि केल्यानंतर कसं वाटलं, काय वाटलं मला कळायला विसरू नका. पाहत राहा मास्टर रेसिपीज.